480 मुलामुलींनी दिला प्रत्यक्ष परिचय. 1500 इच्छुकांनी केली नामनोंदणी. ऋणानुबंध वधूवर पालक परिचय पुस्तिकेचे झाले विमोचन. जय नरहरी. महाराष्ट्र सुवर्णकार सेना जळगाव जिल्हातर्फे सोनार समाजाचा अखिल भारतीय सर्व पोटशाखीय 10वा ऋणानुबंध वधूवर पालक परिचय मेळावा नुकताच आदित्य लॉन्स येथील विजय बुधाशेठ विरारी सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात सुमारे 480 जणांनी प्रत्यक्ष मंचावरून आपला परिचय दिला, तर 60 ते 70 विवाह जुळण्याच्या मार्गावर असण्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. या मेळाव्यासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात राज्यातून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मेळाव्यासाठी एकूण 1500 जणांची नोंदणी झाली असून यात 400 वधू आणि 1100 वरांचा समावेश आहे. विशेष म्हणजे यावर्षी वधूवर आणि पालकांसाठी प्रत्यक्ष संवाद व परिचयासाठी स्वतंत्र नियोजन करण्यात आले होते, ज्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाचे उद्घाटन श्री संत नरहरी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राजूमामा भोळे, उद्योजक सुनील मंत्री, माजी आमदार जयप्रकाश बाविस्कर, नवनिर्वाचित नगरसेविका रंजनाताई वानखेडे, गौरव बिरारी, यश विस्पुते, नितीन सोनार, पौर्णिमा देवरे, रमेश वाघ, शरदचंद्र रणधीर आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी ऋणानुबंध वधूवर परिचय पुस्तिकेचे विमोचन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष संजय विस्पुते यांनी आपल्या प्रास्ताविकातून सांगितले की आजच्या काळात मेळावे ही काळाची गरज आहे. विवाह म्हणजे केवळ दोन मनांचे मिलन नसून ते संस्कार आहेत. पालकांनी व मुला-मुलींनी अवास्तव अपेक्षा न बाळगता लग्न जमवावे, तसेच सुवर्ण कारागिरांचा देखील सकारात्मक विचार करावा. मेळाव्यासाठी कुठलेही प्रवेश पुस्तक शुल्क आकारण्यात आले नाही. परिचय देणाऱ्या मुलींना परिचय पुस्तिका व चटई भेट म्हणून देण्यात आली. ऋणानुबंध पुस्तिका वाजवी दरात उपलब्ध देण्यात आली. मेळाव्याच्या यशस्वीतेसाठी जिल्हा उपाध्यक्ष विजय वानखेडे, जिल्हा सचिव संजय पगार, स्वागत अध्यक्ष रमेश वाघ, मेळावा प्रमुख सुभाष सोनार, उपप्रमुख नितीन गंगापूरकर, नियोजन समिती प्रमुख शरदचंद्र रणधीर, सचिव प्रशांत विस्पुते, सहसचिव दिलीप पिंगळे, प्रसिद्ध प्रमुख गोकुळ सोनार व महिला मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे परिश्रम घेतले. पुण्याहून मी अर्चनाताई सोनार, योग गुरु, वृत्त संपादक, रुपेश सुवर्ण वार्ता. जय नरहरी.